दोन्ही हातांची नमस्ते मुद्रा करायची आहे. पाठीचा मणका सरळ, मान सरळ, डोळे बंद करायचे. सगळ्यांनी डोळे बंद करायचे. कृष्ण डोळे बंद कर, अर्ण डोळे बंद करायचे. सगळ्यांनी डोळे बंद करायचे आणि श्वास भरायचा आहे आणि 3 वेळा ओंकाराचं उच्चारण करायचं आहे. ध्या श्वास. फिरवा.
डोळ्यांसाठी ह्या खूप महत्त्वाचा एक्सरसाइज आहे, सर्वांनी रोज घरी करायच्या आहेत. 5 वेळा प्रत्येक स्टेप करायची आहे. हा लेफ्ट साईडला घ्यायचा, आता लेफ्ट वरती आणि क्रॉस राईट साईडला यायचं, क्रॉस खाली असं यायचं की आपल्या गुडघ्यापासून मागे, ठीक आहे. पुन्हा तिथून रिव्हर्स यायचंय, श्वास भरत रिव्हर्स, आपण पहिल्यांदा काय केलं, वर खाली राईट लेफ्ट राऊंड आणि क्रॉस, ठीक आहे. लक्षात ठेवा तुम्ही तर रोज करायचे, ज्यांना चष्मा आहे त्यांनी रोज करायचे आणि ज्यांना मॅट नीटकर आणि ज्यांना चष्मा नाहीये त्यांनी सुद्धा चष्मा लागू नये, म्हणून हे डोळ्याचे व्यायाम खूप महत्वाचे आहेत. यामध्ये अजून वेगळे वेगळे प्रकार आहेत बॉल वगैरेचे, ते सुद्धा मी तुम्हाला नंतर कधी आपण सेशन घेतलं तर मी तुम्हाला सांगेल. त्यावेळेस तुम्ही बॉल घेऊन यायचे, रबरचं स्पंजचा बॉल असतो ना, त्याच्या पण एक्सरसाइज आहेत, त्या पण मी तुम्हाला डोळ्यांचे एक्सरसाइज सांगेल. 1, 2, 3, 4, 5 मागे रिलॅक्स नाहीये, 6, 7, 8, 9, 10 धरायचे अपोजिट अपोजिट हॅन्ड अपोजिट, हा आणि मागे आणि मागे असते, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 पाय सरळ करायचा आहे. लेफ्ट पाय असा जवळ घ्या आणि मग जाणून शिरशा तुला त्याला, ठीक आहे. बघू कोणाचं डोकं टेकतंय, गुडघा वरती नाही घ्यायचा आहे. हाईट वाढण्यासाठी आणि शरीर फ्लेक्सिबल साठी खूप महत्वाचं आसन आहे, ठीक आहे. चक्रासन कोणाकोणाला येते तुमच्यामध्ये, चक्रासन कोणाकोणाला येते, चला बरं चक्रासन मी एकदा करून दाखवते, बघू कोण कोण करू शकत, ठीक आहे. चला चला चक्रासन करायचंय आणि बॉडी वरती उचलायची आहे, 1, 2, 3 ज्याला ज्याला येते त्याने करा आणि झाल्यानंतर टाचा अशा वरती उचला, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 झोपट एक वर आणि हळूहळू खाली यायचं. कोणी केला, चला आता मी ऑब्झर्व कर कोणाकोणाला येत, स्टार्ट तिकडे चला स्टार्ट, 1, 2 व्हेरी गुड रुचा, नाईस, व्हेरी गुड संकेत, व्हेरी गुड व्हेरी रोनक, ट्रॅव्हलिंग मी करतोय मस्त, काय होतंय होतंय का अर्णा होली एकदम मस्त केले, छान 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 छान, छान छूट गया, 5, 6, 7, 8, 9, 10 पोट आत घ्या, दोन्ही हातांच्या मुठ्ठी करायच्या, आपल्या बेंबी जवळ ठेवायच्या आणि खाली वाकायचंय, डोकं जमिनीला टेकवायचंय आणि नंतर वरती बघायचंय, वरती बघा असं वरती, 1, 2, 3 पहिल्यांदा कधीही अनुलोम विलोम स्टार्ट करताना उजवा हात वरती घ्यायचा, ठीक आहे.
दीर्घश्वास घ्यायचा आहे, दीर्घश्वास सोडायचा आहे. एवढा श्वास घेऊ त्याच्या दुप्पटीने श्वास सोडायचा आहे. पुन्हा त्याच नागपुडीने श्वास घ्यायचा आहे. जिने श्वास सोडलाय तिने श्वास घ्या. पुन्हा डावीने श्वास सोडायचा आहे. आता अनुलोम विलोम संपवताना उजव्याच नागपुडी उजवीच नागपुडी बंद झाली पाहिजे आणि डावीने श्वास सोडला. जशी स्टार्टिंग झाली तशी एंडिंग व्हायला पाहिजे. दोन्ही हातांची नमस्ते मुद्रा करायची आहे. पाठीचा मनका सरळ, मान सरळ, डोळे बंद करायचे. सगळ्यांनी डोळे बंद करायचे. कृष्ण डोळे बंद कर, अर्ण डोळे बंद करायचे. सगळ्यांनी डोळे बंद करायचे आणि श्वास भरायचा आहे आणि 3 वेळा ओंकाराचं उच्चारण करायचं आहे. ह्या श्वास समोरील बेल आयकॉन नक्की दाबा आणि योगा करा. येस, योगा करा आणि हेल्दी राहा. ओके, बाय बाय.